आम्हाला मलदा येत नाही ब्लॅक कपडा वाला ही जड येत ही जड पुढे चालत ब्लॅक कपडा वाला तेच म्हणजे एक मलदा कृष्णा भाऊ ते बाकी जड येत APL I am Batman opener Batman is I am opener Batman is Cobra team अभी लगातार ब्लॉग आने वाले क्योंकि आज तो पार्टी बनती है तो शूटिंग चालू हुआ मुझे दाखिले आहात ना गेटअप म्हणजे ओरिजिनल बॅटमन दाखाय ना दाखिले आम्ही म्हणजे कारण की मला मॅच खेळण्याची आवड आहे मी ओपनर बॅटमन रहीसू काय म्हणजे रव आमना गाव मग पण तुम्हाला दखात नव्हे कारण की कोणी ब्लॉग बनणार ना ते मग मी आता ओपनर बॅटमन उतरसू न बनारसू कारण की कृष्णा भाऊन गोरख साला हे तुकडे मीच बॅटमन आहे त्याच खतरनाक ते मग मी पहिलं उतरसू नाही मग रिअल बॅटमन पहिला मग खरा मेन म्हणजे इम्पॉर्टंट बॅट ए वाव काय बा स्किन टोन आहे वाटत पूर्ण घेतो फ्रॉम मेकअप करेल पण रिअल लाईफ समोर टांग स्वतः येईल वेरी अंग दे येईल मग अंग बी येईल नाही यस मला पप्पी भेटी काही बेकार कैऱ्यात पावसून आता म्हणजे कैऱ्या म्हणजे सागा एक सर नाही आहे दुसरी चालू पाहते घ्या काय ना बरोबर लागणार पाऊस म्हणते पे आवडणार कारण की आधी इथलं सावट येत ज्या पटना तास खावाना जाना पटना तना खावाना म्हणून बोलता कोणी राहिले तुम्ही आता जवळ राहणार तुम्हाला का देऊ का आठ जवळ घेऊन स्टंप सापड घ्या 1 2 3 घेऊ का तर भाऊसो चालू आहे जायला आदिवासी प्रीमियर लीग APL मग थोडा पोपडाई जाऊ पण APL म्हणजे क्रिकेट तर ऐ इकडे या तर तुम्ही देखू शकता मुंबई विसेट चेन्नई चेन्नई बद्दल काय सांग ना तुला अरे या काळा कपडा कसं घाली म्हणा पिवळा घालीस ना अपडेट होय झाले CSK तुम्ही 15 वर्षापैकी ब्लू अपडेट त्याला कपडा धुवायला माणसाने म्हटलं तो ते काळा घाली म्हणा येस ना अंबानी एवढा पैसा वाला नाही फक्त यासला 30 ब्लू ड्रेस परत धुईन दे आमना CSK वाला अपडेट होय झाले ब्लॅक ड्रेस ब्लॅक CSK अपडेट बेबी आता आम्ही घर जाईन नवीन ड्रेस तुम्ही नुसता सावरतास का खेळतास बी हा खेळा ना टॉच पडा टॉच कोणा पैसात का कोणा दे बा पैसा व्हायचं दे रे 5 रुपया 2 रुपया 1 रुपया द्या रे उसना द्या रे 1 रुपया हा उसना भेटी विकला लागेल भेटणार फोन पे मनाकडे फोन पे रे मरो तर भाऊचो तुम्ही बघू शकता शापा काटा तर शापा काटा आदड्या तू सांग गाय शाप शापा काटा बोल तू सांग काटा स्टॉप राख वोटा वोटा एवढे ना वोटा वोटा कॅमेरा वर कर तू त्याला वोटाच करा कर मग वर कॅमेरा वर कर ना आता जा आता कॅश नाही निघले का याला पैसे दमनत बी ना तरी आलती शूटिंग व्हायचं आले बोलता लुकड्या व्हायचा ना जरा का खाना पडी मटन बिटन काही म्हणजे का बॉल आहे ना आता बॉल आहे ना अंपायर नाकला बसला अंपायर तू गोर हल्दी व्हायचं आले काम देऊ ना चल्ला जास्ती काय खरेदी ना मी जास्ती काय खरेदी ना भाऊ सोन आम बसले कृष्णा भाऊ होता घ्या बॅटिंग करायला या चिल्लर पलट बसेल पाणी बिल येता मस्त भाऊ मस्त कसा अंडी मग कसा अंडी गुंडा जर भरलं तर फुगी जात पाणी नाही वय अरे